तर आजचा दिवस सर्वांना सुख शांती समृद्धीचा जाऊ ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी हे माझ्या चॅनलचं नाव आहे आणि या चॅनलवरती तुम्हाला कोकणातले सांस्कृतिक व्हिडिओ तसेच जुन्या परंपरा तसेच कोकणाबाहेरही म्हणजे इतर राज्यातले टुरिस्ट प्लेसही मी दाखवते. तर आणि छान छान शॉर्ट्सही आहेत, तर नक्की माझ्या चॅनलला भेट द्या. कोकणची माणसं साधी भोळी. तर लाईव्हला पटापटा जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनलचं नाव आहे. नमस्कार, लाईव्हवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सुनीता ताई नमस्कार. काय करताय सुनीता ताई, जेवण झालं का? थँक्यू सुनीता ताई, 1 नंबरला लाईक केल्याबद्दल. सर्वांनी पटपट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनलचं नाव आहे. प्लीज पटापटा लाईक जॉईन व्हा. कोकण हो हो ताई, आजचं लाईव्ह थोडंसं उशिरा झालं आहे. तर थोडीशी कामं होती त्यामुळे ताई. सागर अली नमस्कार. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. म्यूट झाला आहे. हो ताई, जरा म्यूट झालेला. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवरती. कोकणची माणसं साधी भोळी या लाईव्हला. राम गायकवाड, रामदादा नमस्कार. सर्वांचं जेवण झालं का नक्की सांगा. कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला तुमचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि डबल टॅप करून लाईक करा. स्क्रीनला जर डबल टॅप केलं तर लाईक होऊन जातं दादा. तर पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. नितीन बोरसे ताई, तुम्ही कुठून बोलता? दादा मी कोकणातली आहे, सिंधुदुर्गमधली. तुम्ही कुठून बोलता दादा नक्की सांगा. नितीन दादा. नीलू सॉंग नमस्कार ताई. नमस्कार नीलू सॉंग्स ऑफिशियल. राम गायकवाड कुठून? दादा आम्ही कोकणातून, सिंधुदुर्ग. नीलू सॉंग ऑफिशियल लाईक डन. थँक्यू सो मच लाईक केल्याबद्दल सर्वांना. पटापटा लाईक करून घ्या डबल टॅप करून आणि सबस्क्राईब करा. आणि सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. ओके, नितीन दादा बोलताय. ताई मी नाशिकच्या नांदगाव तालुक्यातून बोलतोय. दादा धन्यवाद तुम्ही लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. नीलू सॉंग नितीन दादा नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून आपलं 1 वाजता लाईव्ह असतं त्यामध्ये तुम्ही जॉईन होऊ शकता. नीलू सॉंग ऑफिशियल
सुनीता ताई नमस्कार असं म्हणतायत नीलू दादा. दिनेश वाघ हाय, कुठून दादा? आम्ही कोकणातून, सिंधुदुर्ग जिल्हा. तर सर्वांचं जेवण झालं का? दिनेश दादा तुम्ही जेवलात का? नीलू सॉन्ग ऑफिशियल जेवण झालं का? नितीन दादा जेवण झालं का? सर्वांचं जेवण झालंय का नक्की सांगा. नितीन बोरसे हॅलो. रमेश मेश्राम जय भीम नमो बुद्धाय गुजरातवरून आहे. ओके नमस्कार रमेश दादा, तुमचं स्वागत आहे लाईव्हला. कोकणची माणसं साधी भोळी, नीलू सॉन्ग ऑफिशियल. हर हर महादेव. हर हर महादेव दादा. नितीन बोरसे ताई जेवण झालेले आहे. हो दादा तुमचं जेवण झालंय, चांगली गोष्ट आहे. छान लवकर माणसाने लवकर जेवावं जेणेकरून आपलं शरीर फिट राहतं. पण कामाच्या गडबडीत आपण सर्वजणच विसरतो जेवायचं टायमिंग. नीलू म्हणतोय जय भीम जय संविधान. संदीप भुजबळ दादा म्हणते आज लेट का? दादा जरा काम होतं त्यामुळे आज जरा लेट झालं. अनिल पवार किसन शिंदे महाराज गोरेगाव वांगी सातारा. अनिल पवार ओके नमस्कार दादा. किसन दादा नमस्कार. सुशांत सुसंता तनुजा नमस्कार. तनुजा ताई नमस्कार. लाईव्हला तुमचं स्वागत आहे. काव्या कनन नमस्कार. काव्याताई. तनुजाताई जेवलात का? ताई तुम्ही काय काम करता? दादा मी हाऊसवाईफ आहे. दादा मी हाऊसवाईफ आहे. संदीप काय बनवलात स्पेशल जेवणात? आज होती डाळ आणि भात आणि बटाट्याची भाजी बनवलेली. सचिन कडगंची हांजी नमस्कार सचिन दादा नमस्कार. रामनाथ बिन्नर हॅलो रामनाथ भैया. ज्ञानेश्वर जाधव हॅलो ज्ञानेश्वर दादा. निलेश कोयने नमस्कार दादा. नमस्कार ताई बोलतोय. नमस्कार निलेश दादा. आम्ही दिसे आज आमची भजन स्पर्धा असा. होय काका मी बघितलंय. आम्ही आज बघतलो लाईव्ह असतली काय नक्की सांगा म्हणजे आम्ही नक्की बघू. मंगेश तेली हाय ताई नमस्कार. मंगेश दादा. ज्ञानेश्वर जाधव हाय नमस्कार. कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला तुमचं सर्वांचं स्वागत आहे. ताई सपोर्ट करत आहे. कमेंट करतो व्हिडिओ लाव. ओके दादा. हो मी पण तेच म्हणते आज माझी लेन्स नीट दिसत नाहीये असं वाटतंय. आता छान दिसतंय. धुरकट दिसत आहे आज. लेन्सवर क्लिक कर जरा. हो हो आता केलं मी. काय माहिती. तनुजा धामापूरकर सर्वांना माझा नमस्कार. तनुजा ताई तुम्हालाही सर्वांचा नमस्कार माझ्याकडून. संदीप भुजबळ काल करवा चौथ साजरा केलात की नाही? दादा नाही आमच्याकडे करवा चौथ नाही करत. महाराष्ट्रामध्ये तर नाही करत जास्त करून. AP शहाय हाय कैसे है? हम ठीक है भैया. तनुजा धामापूरकर मंगेश तेली दादा आपण कुठून आहात? निलेश कोल्हे अमित लाईव्ह हा काय? डबल बारी हा काय? भजन स्पर्धा म्हणजे नक्की काय? तर दादा माझा दीर आहे तर तो लाईव्ह म्हणजे तो भजन स्पर्धा करतो. त्याला तो भजन गातो छान. तर स्पर्धा उतरतो तो. तर आज त्यांची स्पर्धा आहे ह्याला कुठे आहे ती झाराप या गावी. तनुजा धामापूरकर आता दिसले
ओके ताई, थँक्यू. आता दिसत आहे ठीक. ओके. तनुजा म्हणताय जेवण झालं का ताई? हो हो हो, झालं झालं जेवण. आज लवकर केलं. दत्तात्रय गडाख आपला महाराष्ट्र साधू संतांचा आहे. आपल्या महाराष्ट्राची संस्कृती सुद्धा खूप छान आहे. जय जय रामकृष्ण हरिताई. हो दादा, आपला महाराष्ट्र साधू संतांचाच आहे आणि त्यांच्यामुळेच आपल्याला चांगले विचार आचार भेटले आहेत. अरे वा. पण स्पर्धा म्हणजे नक्की काय होते? तर अनेक म्हणजे बुवा येतात, निमंत्रित बुवा असतात जे भजनामध्ये उतरतात स्पर्धेमध्ये. तर ती भजनाची स्पर्धा ठेवली जाते. एक टाईम दिला जातो. त्या टायमिंगमध्ये भजन करायचं आणि आणि प्रत्येक ह्याला गुण असतात. म्हणजे जे जज असतात ते चांगले नामांकित म्हणजे चांगले शिक्षण घेतलेले बुवा असतात आणि ते मग नंबर काढतात. 1 नंबर, 2 नंबर भजनाचा म्हणजे मंडळ आहे त्यानुसार काढतात मंडळांचा. तनुजा धामापूरकर, आकेरीच्या तिकडे झारा येते ताई. हो हो, आकेरीच्या पुढे म्हणजे कुडाळच्या पुढे पिंगुळीच्या नंतर झारा भेटतं. थँक्यू श्रद्धा ताई. तनुजा, डबल बारी म्हणतात ताई त्याला. नाही ग, डबल बारी वेगळी असते आणि भजन स्पर्धा वेगळ्या असतात. डबल बारीला वेगळे म्हणतात. डबल बारी फक्त म्हणजे 2 भुवांची असते आणि भजन हे म्हणजे 10 बुवा असतात आणि त्यांची मंडळ असतात आणि ते भजन सादरीकरण करतात. त्यामध्ये सगळं आलाप वगैरे सगळं पाहून नंबर दिला जातो. शंकर महाले, माऊली कुठे भजनाच्या स्पर्धा होतात? तर अनेक ठिकाणी होतात दादा. म्हणजे आमच्या कोकणात बांदा, सावंतवाडी, कुडाळ, सिंधुदुर्ग, कणकवली या ठिकाणी म्हणजे भजनाच्या स्पर्धा होतात जिल्हास्तरीय. शैलेश शर्मा, हाय कसे आहात? छान आहोत दादा. निलेश कोंडे, अच्छा म्हणजे सिंगिंग सारखे. तर माका वाटला डबल बारी वगैरे हा की काय? सिंगिंग सारखे नाही दादा. आपण भजन गातो ना तसंच. म्हणजे आता गणपतीत एक भजन गातात, मग तसं त्याच्यात येता गवळण, अभंग हे पुरा म्हणायचा. पण एक परफेक्ट टाइम म्हणजे 1 सेकंद पण मागे पुढे होतं का म्हणे. त्याच्यात तबलेक पॉइंट असतं. झान कसं वाजतं, ड्रेसअप आणि सादरीकरणाची स्टाईल ह्याच्या सगळं हे करून घेतलं जातं. आणि डबल बारी तेवढा घेण्यात नाही, फक्त बोलण्यावर ह्या असतं. संदीप गोरे, संदीप ड्रायव्हर, नमस्कार संदीप दादा. मी जाऊ का बघायला झारापला? अगोदर सांगितलं असतं तर गेली असती मी ताई. चालेल चालेल, मी अगोदर सांगायला पाहिजे होतं, काल सांगायला. तू कुठे मुंबईला राहते काय? मुंबईला राहते. संदीप गोरे, जेवण झालं का दुपारचे? हो हो, जेवण झालं दादा. माऊली एक गवळण सांगून दाखवा दादा. मी थोडीच गाते. तेच ना आता हे. तुमचं गाव कुठलं आहे? माझं गाव कोकण, सिंधुदुर्ग. मेहंदी छान ताई, सपोर्ट. थँक्यू. मी तुम्हाला काही सपोर्ट नक्की करेन. मला वाटतं नीलू तुला मी ना सपोर्ट केलाय ऑलरेडी. तनुजा, नीलू सॉन्ग ऑफिशियल, मी सपोर्ट ऑलरेडी केलाय स्टार्टिंगलाच. तनुजा धमक, आमचे पण ताई महिला भजनी मंडळ आहे ताई. मी कलावती आईची भक्त आहे. हो हो, छान छान तनुजा. मनोज नरबते, अक्का नमस्कार. मनोज दादा नमस्कार. अनिकेत लाड, हाय अनिकेत दादा नमस्कार. तनुजा, नीलू दादा हाय. शीतल खंडेराय, हरी विठ्ठल जय. अनिकेत लाड हाय. कुठे आहे? काय कुठे आहे?
हे मेन चॅनल आहे. ओके ओके. आम्ही सध्या गुजरातमध्ये आहोत. ओके दादा, छान छान छान. शीतल खंडेराय, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ ताई. जेवलात का? निलेश कोंडे, माका नाय आवडत सिंगल भजना, तेच तेच अभंग, तेच तेच गवळणी, सूरताल थोडोसो चेंज असता, बाकी सगळा सेम करतात चांगले, पण मला तितके नाही आवडत जितकी डबल बारी आवडते. तर निलेश दादा, मी तुला एक सांगू इच्छिते की म्हणजे बाकीच्यांचं माहिती नाही, पण माझा जो दीर आहे तो करतो ते स्वतः गवळणी लिहितो, स्वतः अभंग लिहितो आणि नंतर त्याला स्वतः ताल चाल देऊन मग त्याची प्रॅक्टिस करतात ते महिनाभर, म्हणजे 8-10 दिवस, आणि नंतर मग ती सादरीकरण केलं जातं आणि त्यांचा नंबरही छान येतो, फर्स्ट नंबरला जसा. आणि डबल बारी तर सर्वांनाच आवडते दादा, कोणाला नाही आवडत. अनिकेतला चष्मा विसरली, आज लब्बेत डाऊन आहे असे वाटते. बाळासाहेब पोगरे, हॅलो बाळासाहेब दादा. तनुजा, ओम नमः शिवाय. नीलू सॉन्ग ऑफिशियल, तनुजा ताई नमस्कार असं नीलू दादा म्हणतायत. विठ्ठल भाऊ, आज चष्मा कुठे आहे? अनिकेत दादा, चष्मा लावायचा आहे. नागनाथ जाधव, हॅलो नीलू, राधे राधे राधे. शंकर महाळे, ताई सांग ना एक कवळण. दादा मला आली असती तर मीच भजनात उतरली असती. तनुजा धामापूरकर, हो ताई, भजन शिकणे पण सोपं नाही आहे खरंच. भजन शिकणे एवढं सोपं नाही आहे खरंच. नीलू सॉन्ग ऑफिशियल, राम राम. सिद्धार्थ कांबळे, तुम्ही आजारी आहात काय? थोडस. श्री स्वामी समर्थ नीलू दादा. शिवाजी मार्कड दीदी, काय चालले आहे तुझं? लाईव्ह चालू आहे दादा आणि छान आहे. तर लाईव्हला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि डबल टॅप करून लाईक करा. किती सांगू कुणाला, आनंदी आनंद झाला. ही म्हणताई गवळण 2 लाईन. अरे माझा आवाजच बसलाय आज, कसं बोलणार? आवाज खूप बसलाय. हर हर महादेव, हर हर महादेव. ओ मग तर आवडेल बघायला. अमितचे लाईव्ह घ्यायला जमेल का त्यांना? सॉरी मला माहीत नव्हते. ऑल द बेस्ट. नाही दादा, ते अमित काका आहेत, ते त्या भजनात पार्टिसिपेट करतात त्यांच्यासोबत, आणि माझा दीर आहे तो भजन पेटी वाजवतो आणि गातो. तर मी तुला कसं सांगू आता, लाईव्ह घेऊन सांगेन मी, नाही तर असेल लाईव्ह तिथं कोणी जरी तिथं जाऊन लाईव्ह करत असेल तर मी नक्की सांगेन तुला. नीलू सॉन्ग ऑफिशियल, राधे राधे. अक्षता जाधव, डॉक्टर, हो ताई नक्की जाईन. नीलू सॉन्ग ऑफिशियल, राम राम राम. नीलू सॉन्ग ऑफिशियल, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. राधे कृष्ण, विठ्ठल, जय हरी विठ्ठल. नवीन असाल तर प्लीज लाईक करा. अक्षता जाधव, कुठे आहे? काय म्हणताय? भजन स्पर्धा म्हणताय का ताई? आम्हाला येतात ताई भजन, आम्हाला आता येतात भजन, मी पण शिकली आहे. भारीच तनुजा, खूप छान. भजन शिकणे खरंच सोपं नाही आहे. त्याची कला प्रत्येकाच्या अंगात नसते भजन गाण्याची, आणि गळा प्रत्येकाला देवाने दिलेला असतो. म्हणजे खूप कमी माणसांकडे ती देण असते गोड गळ्याची. मुंबईला आहे की गाव? कोणाचं मुंबईला? तुमचं? ओके दादा, छान. नीलूच बोलत आहे. ओके नीलू दादा, मस्त. तनुजा, नीलू सॉंग, राम राम, हर हर महादेव. हो आम्ही कोकणातल्या, महाराष्ट्र, सिंधुदुर्ग. हो, खूप कठीण आहे भजन गाणे. अक्षता जाधव, ओके.
मी ताई सावंतवाडीची आहे. ओके तनुजा ताई, सावंतवाडीची आहात का? मग छान. संजय डी, मी कुडाळचा आहे. वाव, आज कोकणातले सर्वजण आहेत वाटतं. सार्थक वनवे, नमस्कार सार्थक दादा, संजय दादा, सर्वांचं लाईव्हला स्वागत आहे. कोकणची माणसं साधी बोळी. आणि जर नवीन असाल तर प्लीज डबल टॅप करून लाईक करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून उद्याच्या 1च्या लाईव्हला आपण भेटू. निलेश दादा म्हणतोय सावंतवाडीला उभ्याने गातात ना भजने? तर सावंतवाडीला असं नाही दादा, म्हणजे उभ्याने पण गातात, जिथं जिथं ज्या ज्या गावाची परंपरा असते तशी गातात. आणि असं बसूनही गातात. कोणी कोणी असं नाचून गोल गोल फिरून गातं. सगळीकडे वेगवेगळी आहेत, म्हणजे गावागावात वेगवेगळी प्रथा अशी असते. यश, हाय हाय यश. शंकर महल, हा शंकर दादा म्हणतात काही कसा बसला असेल तर काढा करून प्या. हो दादा, मध्ये मध्ये बस असं हे वाटतंय, सर्दीमुळे वाटतंय. निलेश दादा, जानेवारी दिसत नाही आज हत, काय माहिती आज कशाक नाही माहिती नाही माका. पी के मेहता, आज काय असते या चॅनलवर ताई? तर माझ्या चॅनलवर कोकणातले व्हिडिओ असतात आणि टुरिस्ट प्लेस असतात, बाहेरच्या म्हणजे राज्यातले. तर तुम्ही जाऊन पहा, आणि छान छान शॉर्ट्स पण आहेत, तर नक्की पहा. निलेश म्हणतोय हो बरोबर ताई. तनुजा धामापूरकर, चला बाय, मला उद्या बेळगावला जायचं आहे, कलावती आईच्या मंदिरात. तर ठीक आहे तनुजा ताई, काळजी, बाय. हर्षू पांगळे, हाय ताई हर्षू. हॅलो निलेश, बाकी बोल. नाक जाम झाला हा लय तुझा. नाही दादा, मग सर्दी तशी नाही झाली, फक्त आवाज बसलो. सर्दी वगैरे अशी नाही जाऊ का, पण असं वाटतं की होईल तशी. बसूनच म्हणतो निलेश दादा भजन. मराठा सेवक धूम पराडावाशी, हाय दीदी, हॅलो नमस्कार. लाईव्ह वरती स्वागत आहे. कोकणची माणसं साधी भोळी. तर डबल टॅप करून लाईक करा दादा, नवीन असाल तर, आणि सबस्क्राईब करा. अभिजित शॉर्ट्स, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. पाय लागू राम कृष्ण हरी. हाय ताई, तू कशी आहेस? माझी मोठी बहीण आली आहे ताई, तुझं मनापासून स्वागत आहे. मी लाईक केलं आहे. तुझं भाऊ आलं आहे ताई, माझं भाचा मामा आलं आहे. छान आहे, रोजचं छान लिहितो तू. मराठा सेवक, हॅलो अभिजित शॉर्ट ताई, तू खूप छान दिसत आहे, थँक्यू. कुठेच खूप छान, जरासं सर्दीमुळे वेगळं वाटतंय. कुठून आहात ताई तुम्ही? मी कोकणातून दादा, सिंधुदुर्ग जिल्हा. तनुजा, अभि दादा तू माझा भाऊ नाही बाबा, मी तुझी बहीण नाही. तनुजा ताई म्हणतात. निलेश कोण, वेंगुर्ला मालवणला उभ्याने म्हणतात भजन, गणपती मस्त वाटतं. हो, नाचूनही भजन करतात छान, गोल गोल, बघू भारी वाटतं आणि ऐका काही भारी वाटतं. निलेश दादा, आज तुका सुट्टी हा काय? नको झोप. हो, आज सेकंड सॅटरडे ना. ओके निलेश दादा, तू खय कामाक असं सांगाक नाही आमका. तनुजा धामापूर, चला निलेश दादा येतय मी, बाय. ओके तनुजा,
उद्या 1 वाजता लाईव्हला नक्की ये, म्हणजे 12:30लाच मी कदाचित लाईव्ह करेन. भिकाजी थोरात ताई, तू खुश राहा. थँक्यू भिकाजी दादा, थँक्यू. तुमच्यासारख्या चांगल्या माणसाचे ब्लेसिंग आमच्यासोबत आहे. थँक्यू सो मच. निलेश कोंडे, हो. टाटा तनुजा, टाटा, बाय बाय. माका सगळी विचारताय तेव्हा सगळा निलेश दादा नाही, कामाचा नको विचारू प्लीज. माका माहिती होतं तू सांगायचंच नाही का. नाही बरोबर, असा सगळंच पब्लिक नाही करू शकत आपण इथं. तर मी सहज विचारलंय. हा, उद्या ताई मी नाही येणार बेळगावला, मंदिरात मोबाईल अलाउड नाही. ओके तनुजा ताई, चालेल तनुजा ताई. ओके भिकाजी दादा, नक्की बोला. आणि लाईव्हला नवीन असाल तर प्लीज पटापटा सबस्क्राईब करा. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलचं नाव आहे. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी. निलेश कोयंदे, तनुजा जा सांभाळून, छान होऊ दे तुझे देवदर्शन. हॅपी जर्नी, हॅपी जर्नी तनुजा ताई. तर पटापट लाईव्हला जॉईन व्हा सर्वांनी. कोकणची माणसं साधी भोळी चॅनलचं नाव आहे. दिवाळीचं फराळ बनव का घेतलास काय? नाही दादा, आज संध्याकाळीपासून बनवायचं आहे. बघते. मुलं ट्युशनला जातात 3:30 वाजता. मग त्यांना परत आणायला जायचं, सोडायला जायचं. नंतर मग आल्यावर त्यांना बाहेर घेऊन जायचं खेळण्यासाठी. याच्यातच पुरा दिवस संपतो माझा. मराठा सेवक भूम परडावाशी, जेवण झाले का नाही? हो दादा, जेवण झालं. तुम्ही जेवलात का नक्कीच सांगा. जयसिंग राजपूत, जिल्हा कोणता आहे ताई तुमचा? तर जयसिंग दादा, आमचा जिल्हा आहे सिंधुदुर्ग जिल्हा. तुम्ही कुठून बोलताय नक्की सांगा. आणि कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला तुमचं स्वागत आहे. आणि लाईव्हला नवीन असाल तर प्लीज पटापट डबल टॅप करून स्क्रीनला लाईक करा आणि सबस्क्राईब ही करा, जेणेकरून उद्याच्या रोजच्या लाईव्हला तुम्ही जॉईन होऊ शकता. तर निलेश दादा म्हणतात, चण्याच्या पिठाचे करंजे बनवणार असशील तर बोलव माका फराळाक, बाकी काय खात नाही मी. ओके निलेश दादा, चालात पण आणखी काय खाणं नाही, चकली विकली. सचिन महाडिक दादा नमस्कार, कसे आहात तुम्ही नक्की सांगा. वरक हाय. जयसिंग राजपूत, धुळे जिल्हा बघत आहे तुम्हाला ताई. धन्यवाद दादा, छान एवढ्या लांबून तुम्ही माझ्या लाईव्हला जॉईन झाला आहात. खूप खूप धन्यवाद. आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. सचिन महाडिक, जय शिवराय.
लाईक डन. थँक्यू सचिन दादा, खूप दिवसांनी लाईव्हला आला. नाही, काल आलेलात तुम्ही. तर नवीन असाल तर प्लीज डबल टॅप करून लाईक करा चॅनलला. माझं चॅनल नवीनच आहे, म्हणजे 1 वर्ष होईल आता मी व्हिडिओ वगैरे टाकायला सुरुवात केली. तर तुमचा सर्वांचा सपोर्टची गरज आहे. ऋषीराज, कोकणची माणसं साधी भोळी. थँक्यू, थँक्यू सो मच. कोकणची माणसं साधी भोळी असतात असं म्हणतात, पण कोण कोण म्हणतं नाही, कोकणची माणसं साधी भोळी नसतात. तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा मला. बाकी काय नाही खात, चकली ना लाडू ना चिवडा ना काय, फक्त आणि फक्त चण्याच्या पिठाच्या करंज्या, रव्याच्या पण नको. ओके, मग वहिनी बनवणार की नाही यावेळी. निखिल जाधव, रामकृष्ण हरी माऊली. रामकृष्ण दादा. सर्वजण कसे आहात आणि लाईव्ह वरती तुमचं स्वागत आहे कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला. कोकणची माणसं साधी भोळी आम्हाला असेच वाटतात. मी रत्नागिरीला 6 महिने राहिलो. ओके दादा, वाव. रत्नागिरी कशी वाटली नक्की सांग. आणि तू कुठला आहेस हेही नक्की सांग ऋषीराज दादा. रात्री टेस्ट घेऊया. ठीक आहे ऋषी. अगं ताई, मी मनोज आहे. ओके, मग चॅनल असंच म्हणजे ऋषीराज म्हणून लिहिलंय. ओके. नितेश म्हणतोय, निलेश म्हणतोय उद्या बनवणार, उद्या मिळून. उद्या टेका पण सुट्टी हा, तर उद्या मिळून बनवू. ओके दादा, छान छान. नवरा बायको मिळून बनवा. निखिल जाधव, पुणे पिंपरी चिंचवड. ऋषीराज, अगं ताई मी मनोज आहे. ओके. निखिल दादा, तुम्ही पुणे पिंपरी चिंचवडला राहता, छान छान. चेतन, मी रत्नागिरीला राहतो. वाव, कोकणातलीच माणसं सगळी आली आहेत. ऋषीराज, ऋषीराज माझ्या मुलाचे नाव आहे ग ताई. ओके ओके दादा, सॉरी, आम्हाला वाटलं तुमचं नाव आहे. तर ऋषीराजला माझा हाय सांगा. तर सर्वांचं माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला स्वागत आहे. तर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा दादा, जेणेकरून उद्याच्या लाईव्हला तुम्ही जॉईन व्हाल आणि आपली कोकणातली माणसं, पुणे मुंबईतली माणसं आपल्या चॅनलला जॉईन होतात. हे पाहून खूप छान वाटतंय. कारण भरपूर माणसं अशी असतात जी फक्त निगेटिव्ह कमेंट करायला येतात, पण खरोखर असं सांगतात माणसं की मी ताई, मी पुणे पिंपरी चिंचवडचा आहे, मी रत्नागिरीचा आहे. तर खूप छान वाटतंय. एक मिनिट हा.
अरे यार सॉरी, मी आता परत वाचतोय. संकेत पाटील दादा म्हणतायत हाय, जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र दादा. संकेत दादा, लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा डबल टॅप करून, जेणेकरून उद्याच्या लाईव्हला पण तुम्ही याल. निलेश दादा म्हणते करंजी बनवू, माका लय मज्जा येता, फुल कॉमेडी चालू असतं बनवता बनवता. ऋषीराज, मी ड्रायव्हर आहे आमदार साहेबांचा. ओळखलं नाही ताई मी तुला. ओळखलं नाही ताई तू मला. नाही दादा, मी तुम्हाला नाही ओळखलं. नवीनच आहात वाटतं चॅनलला. तर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. लय खेचत असते बायकोची, वर्षातून एकदा तिच्यासोबत किचनमध्ये वेळ घालवतो. छान वाटते, गंमत जम्मत करून बनवतात करंजा. छान छान दादा. असंच म्हणजे ह्यालाच संसार म्हणतात, कारण रोजच्या धकाधकीच्या जीवनात खूप खूप काही गोष्टी निसटून जातात हातातून. पण असे जे हे आपले सांस्कृतिक भारतीय सण आहेत ते आपल्याला एकत्र आणतात, आपल्या परिवाराला. तर मला खूप छान वाटतंय. गेल्या वर्षी आम्ही पण आकाश कंदील आम्ही चौघांनी, म्हणजे माझी 2 मुली आणि मिस्टर आणि मी, आम्ही चौघांनी बनवून केलेला. खूप छान वाटलं, मजा आलेली. तर यावेळी पण आम्ही तसंच करू. प्रकाश कदम पाटील, प्रकाश दादा नमस्कार, खूप दिवसांनी लाईव्हला आलात. जय जय शिवराय. दिलीप दादा नमस्कार. निलेश कोंडे, हो एकदम बरोबर. हो दादा खरंच. शंकर कांबळे, ताई या जेवायला. हो दादा. शंकर दादा, नवीन आम्ही येतो. नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि डबल टॅप करून लाईक करा. ऋषीरा, अगं ताई मी रोज येतो तुझ्या लाईव्हला. मनोज नाव माझं. रोज येतोय. ओके. सॉरी, म्हणजे तू नाव बदललं असेल ऋषीराज म्हणून, त्यामुळे मला कळलं नसेल. कोकणची माणसं साधी बोली ही पहिली कमेंट असते माझी. ओके. थँक्यू. सॉरी, मी विसरली असेल. पूजा गोनेकर, हाय ताई. हॅलो पूजा ताई, कुठून आहे? तर मी कोकणातून दादा. प्रकाश दादा, मी कोकणातून. दिलीप दादा, आप कहाँ से है मैडम? दिलीप दादा, मैं महाराष्ट्र से हूँ. ताई 21 नंबर लाईक डन केलं मी. मतदान ताई साहेब. ओके, व्हेरी गुड. तर थँक्यू शंकर दादा, थँक्यू सो मच लाईक केल्याबद्दल. माझे बेबी गर्ल्ससाठी नेम सांगा, कमेंट कर माझ्या चॅनलवर. ओके पूजाताई, मी नक्की सांगते. बेबी गर्ल्ससाठी न्यू नाव. निलेश, इथं पण सांगू शकता सर्वांनी. पूजाताईच्या बेबीसाठी एक युनिक नाव सांगू शकता पटापट्टा. जर कोणाला येत असेल तर नक्की पटापटा नक्की कमेंट करून नक्की सांगा. एक पूजाताईंच्या मुलीसाठी. निलेश कोंडे, बोल बाकी अजून काही विशेष? बाकी विशेष काय नाही, दिवाळीची तयारी करा पटापट सर्वांनी. निलेश कुचेकर, हाय. निलेश दादा नमस्कार. संदीप, उद्या काय प्रोग्राम असा? उद्या प्रोग्राम काय नाही बघू. ठरणार नाही असं, आधीच काय ठरणार नाही. रमी रामकृष्ण हन हिंदके, हॅलो ताई, मला मुलगा झालाय, नाव काय ठेवू? दादा सांगते मी, आठवून सांगते चांगलं नाव. इथं कोणाला जर या दादांना पण मुलगा झालाय तर यांना पण नाव सांगा. दिलीप मिसाळ रेलगावकर, नमस्कार दादा. निलेश कोंडे, अभिनंदन पूजा. दिलीप चाबुसवर, अनिका, वाव. दिलीप दादांनी नाव ठेवलंय, सांगतायत बघा, सजेशन करतायत अनिका नाव. तर देवांश्री पण नाव खूप छान आहे, देवांश्री. तर एक देवाने दिलेले गिफ्ट म्हणून देवांश्री नाव आपण ठेवू शकतो. आणि दादांना मुलगा झाला तर दादा तुम्ही पण असं नाव ठेवू शकता, देवांश म्हणून. खूप छान आता नाव आहे आणि व्हायरल पण नाव आहे. म्हणजे देवाने गिफ्ट दिलेलं देवांश्री आणि देवांश, हे पण हे मुलीसाठी नाव खूप छान आहे बघा तुम्ही.
शंकरदादा म्हणतायत, ताई तुम्हाला पाहिल्यावर मला आमच्या बहिणीची आठवण आली, पायल दिदीची, ती सध्या कोल्हापूरला राहते. थँक्यू दादा. म्हणजे तुम्हाला तुमच्या मला पाहून तुमच्या बहिणीची आठवण झाली. थँक्यू सो मच. तुमची बहीण खूप छान आनंदात राहो आणि तुम्हीही राहो, ईश्वरशनी प्रार्थना करते दादा. निलेश म्हणतोय, पूजा अक्षर काय आले आहे, कुंडलीवरून ठेवायचे आहे का? ओके निलेश दादाला उत्तर द्या ताई. दिलीप मिसाळ पी प आलाय. ओके निलेश गोंडे, रामकिशन अभिनंदन तुम्हाला पण. ओके पूजा ताई आणि दादांना त्या दोघांनाही खूप खूप अभिनंदन. शिवान शिंदे, जय शिवराय आई, जय शिवराय दादा. संदीप परीकुशी खय असत, परीकुशी मध्ये मध्ये अभ्यास करतात. तुम्ही कुठे राहता? आम्ही परभणीला राहतो. आणि इथं मला अजून एक मेसेज मला वाटतं मिस झाला माझा. ताई तुम्ही कुठे राहता? तर रामकृष्ण दादा म्हणताय मी कोकणात राहते दादा, सिंधुदुर्ग जिल्हा. दिलीप दादा नमस्कार. निलेश म्हणताय कोकणातून कुठून बोलताय ताई? तर कोकणातून दादा आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातून बोलतोय. आत्यांचा मान असतो ना, पहिला नाव ठेवायचा, पहिले आधी त्यांना विचारा. हो हो खरंय. बच्चे का नाम अब रख सकते हैं, न्यू नाम ऋषि. ओके ऋषि नाम बोला है. लड़की रहेगा तो उसका नाम रखो अनिका. ओके तर 2 नाव सुचवली आहे दिलीप दादांनी. थँक्यू दिलीप दादा, तुम्ही छान रेसिपी सॉरी हे दादा रेसिपी बोलताय, नाव मुलांसाठी सुचवलंय. संदीप मोदकाची रेसिपी व्हिडिओ कधी टाकणार? हो हो दादा टाकते, नक्की टाकते. बापू कला दते तुझं दादा, तुमची आता फर्स्ट टाइमच आली आहे, याच्या आधी आली नव्हती. कारण जर शब्द हे नसेल तर यूट्यूब डिलीट करतं ते, त्यामुळे मला माहिती नाही तुमची आली, कारण दिसलीच नाही. आता आली आहे एकच, तू माझं वाचत नाही असं. पण दादा मी सर्वांचे कमेंट वाचते. सिद्धेश मोरे नमस्कार ताई. नमस्कार सिद्धेश दादा. सर्वांना खूप खूप स्वागत आहे सर्वांचं लाईव्हवरती. कोकणची माणसं साधी भोळी. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि डबल टॅप करून लाईक करा. डीजे सचिन प्रशांत. सचिन दादा नमस्कार. नमस्कार दादा नमस्कार. तुमचं पण लाईव्हला खूप स्वागत आहे. ताई ये जरा साफसफाई मदत करू. होय मी तडे येते साफसफाई करू. तुमची मग साफसफाई झाली की मग तुम्ही दोघोली माझ्या मडे या, मग फराळ बिराळ करून जाया. नक्की या आमच्याकडे फराळ करू. परी बॅग गरज आहे तुमची दोघांनी. टेबल घे तू पहिल्यांदा, टेबल घे. आणि फराळाची सर्वांची तयारी झाली का फराळासाठी?
आणि कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. रवी करहळे, रवी दादा नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलचं स्वागत आहे. माझं चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी बोळी. तर या चॅनलमध्ये मी कोकणातले सांस्कृतिक व्हिडिओ तसेच कोकणाबाहेरचेही टुरिस्ट प्लेस दाखवते, तर नक्की पहा. आणि छान छान शॉर्ट्स पण आहेत, तर नक्की पहा. कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनल. संदीप भुजबळ, चकल्या बनवा लवकर भाजणीचे आणि व्हिडिओ टाका. ठीक आहे दादा, ट्राय करेन. कारण शक्यच होत नाही सगळं करणं, कारण गिरण शोधावी लागणार आहे. आणि इकडे आम्ही राहतो तिथं देत नाही लवकर भाजणीचं पीठ वगैरे करून. संदीप दादा, तुम्ही बनवल्यात का चकल्या करंजा? तुम्ही एवढं करून वेळ काढताय, ही मोठी गोष्ट. तसं नाही दादा, पण म्हणजे सकाळी 5:30ला उठायचं, एक 6:30ला जाणार, एक 7:30ला जाणार, मग घरातली कामं आवरायची, नवऱ्याची कामं आवरायची, मग नंतर मग स्वतःसाठी थोडा वॉकिंगसाठी वेळ द्यायचा, त्यानंतर मग येऊन स्वतःसाठी नाश्ता खायचा. म्हणजे पूर्ण आपलं रुटीन ठेवलेलं असतं. आणि त्यामध्ये आता मी स्वतःसाठी म्हणजे लाईव्हसाठी एक तास काढते. निलेश कोयंडे म्हणतो, येतो फराळ रवात बाजू जो बदलेलो हा तो सगळं संपवून येत बायको. ओके दादा, आम्ही रेडीमेड आणतो. ओके दादा, रेडीमेड आणता. छान छान छान. मिस्टर सत्यम, हाय मिस्टर सत्यम, आपके सनग्लास किधर छोड़ दिए ओ काकू? सोडूनच दिले ते पाण्यात. दिलीप दादा म्हणतात लाईक डन. थँक्यू दिलीप दादा. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा सर्वांनी. देव जाधव उदगीरकर, हॅलो प्रीतीजी, कशा आहात? तर दादा मी खूप छान आहे. तुम्ही कसे आहात? कुठून बोलताय नक्की सांगा. मला वाटतं साताऱ्याहून बोलताय वाटतं. संदीप भुजबळ, तो लहान आहे ना, म्हणून मला तो काकू बोलतोय दादा. बरं चल, येतो आता. ओके बाय निलेश दादा, काळजी घ्या सर्वांनी. देव, मी छान आहे, मुंबईहून बोलतोय. ओके देव दादा, छान. मुंबईला कसं वातावरण आहे? पाऊस पडतोय की ऊन पडलंय? मिस्टर सत्यम, येडी बोळी माणसं कडून साधी बोळी माणसांना राम राम. थँक्यू येडी बोळी माणसं. सोपान गायके, हॅलो सोपान दादा नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला तुमचं स्वागत आहे. आणि नवीन असाल तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा. संदीप दादामध्ये मग तुमचा फराळ लिस्टमध्ये काय काय ठरवलं आहे? अजून काही ठरवलंच नाही आहे दादा. चकल्या भाजणीच्या नाही केल्या तर तांदळाच्या करणार. हो निलेश दादा, हो चल टाटा, काळजी घे तू पण, भेटू पुन्हा. हो दादा, काळजी घेते, तू पण काळजी घे. वहिनीला सांग मी विचारलं म्हणून.
त्यानंतर दिवसा ऊन आणि रात्री हिवाळ्याची चाहूल लागते. ओके, छान. एक वेळ हिवाळा छान वाटतो, पण मे नको वाटतं है ना. विनोद, हाय विनोद दादा, नमस्कार. सोपन, काय मस्त. कुठून आहे? मी कोकणातून दादा. तुम्ही? मिस्टर सलदेव काकू आज देव, तुमचे गाव कोणते? कोकण, सिंधुदुर्ग. खूपच ऊन पडले आहे आता बाहेर. ओके. गरमीमुळे खूप कंटाळा येतो ना. मयूर 13 कुठून बोलतात नक्की सांगा. आणि चॅनलला स्वागत आहे तुमचं, कोकणची माणसं साधी भोळी. तर पटापट लाईव्हला राहा आणि डबल टॅप करून लाईक करा. देवदादा, जेवण झालं का? हो दादा, जेवण झालं. तुम्ही जेवलात का? गौरवी गवळी, हाय गौरवी, कशी आहेस? आणि सर्वांची दिवाळीची तयारी झाली का? कंदील वगैरे घेतला का? हो बाळू दादा, नक्कीच. दिवाळी एका आठवड्यावर आली तरी वाटत नाही. पहिली जी मज्जा होती ती आता सर्व असूनही जाणवत नाही. खरं आहे दादा, खरंच. म्हणजे अगोदरच्या काळात वर्षातून आपल्याला एकदा ड्रेस घेतला जायचा, म्हणजे जत्रेला, दिवाळीला जत्रा वगैरे असते त्या टायमिंगला. आता आपण दर महिन्याला कपडे, म्हणजे सगळं काही खरेदी करतो. पण आता ती मजा, लहानपणीची मजा आता नाही राहिली आहे. अगोदर असे दिवे वगैरे, तेलातले दिवे नव्हते लावायला, पण आपण छोट्या छोट्या मेणबत्त्या पण लावल्या आहेत तुळशीच्या लग्नाला वगैरे. तर ती मजा काय वेगळीच होती. आता ती मजा राहिलीच नाही आहे. हे मात्र खरं बोलणं आहे. सर्व असूनही काही जाणवत नाही आहे. सर्वेश रासम, हॅलो सर्वेश, हाय. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला तुझं स्वागत आहे. मी म्हणतोय, मी रत्नागिरीतून बोलत आहे. वाव, छान. मी आहे सिंधुदुर्गातली. तू कुठला आहे नक्की सांग. तू कुठला आहे नक्की सांग सर्वेश रासम. लाईक डन 25. थँक्यू रोशनी, खूप वेळाने आलीस तू. ओके, मी कणकवलीवरून. सर्वेश रासम, माझ्या वर्गात एक फ्रेंड होती, हरकुळ रासम, रासमाच्या हरकुळमधली श्रद्धा रासम म्हणून एक माझी 10वीला फ्रेंड होती. मी कणकवलीवरून. ओके. मानसी नाही आली का आज लाईव्हला? नाही ग, आज माझा टायमिंग मी चेंज केलेला, म्हणजे कामामुळे 2ला लाईव्ह आली मी. त्यामुळे आज निलेश दादा आलेला. ओके ओके रोशनी. पण तू कणकवलीत कुठे राहतो सर्वेश, नक्की सांग. संदीप भुजबळ, तू चॅनलला नाव एवढं छान ठेवलं आहेस त्याबद्दल तुझं अभिनंदन. थँक्यू संदीप दादा, थँक्यू सो मच. थँक्यू सो मच. तुम्ही छान
कमेंट केली आणि तुमच्या कमेंटमुळे मोटिवेट भेटलं आहे. थँक्यू सो मच. ज्ञानेश्वर, नमस्कार दादा, नमस्कार. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. आणि इथं नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि डबल टॅप करून लाईक करा चॅनलला. स्क्रीनला जर तुम्ही डबल टॅप केलं तर लाईक होतोय, तर पटापटा लाईक करा. गोष्ट कोकणातील अनिकेत, कधी दिसला का तुला कधी? म्हणजे दादा मला काय कळत नाहीये. कधी दिसला का कधी म्हणजे? हो दादा, झालं जेवण. मिस्टर सत्यम, डबल टॅप केलं, धन्यवाद. कणकवलीला रूम घेऊन राहतो, विद्या मंदिरच्या बाजूला. ओके, छान छान. मग तू कुठला आहेस सर्विस दादा, नक्की सांग. बरी बॅग भरा. ओके. आणि लाईव्हला पटापटा लाईक करा. हरपूर खुर्द गाव. खुर्द म्हणजे? हरकुळला मला माहिती आहे की 2 हरकुळ आहेत. एक रासमांचं हरकुळ म्हणतात तिथं, ते तुझं गाव आहे की एक मुसलमानांचं हरकुळ म्हणतात ते तिकडे तुझं गाव आहे? मला नक्की सांगा. ओके, रासमचं गाव. छान छान छान. माझं छान आहे. तिथं तिकडे कोण कोण आहेत? तो तुमच्या इकडचं हरकुळ नांदगाव वगैरेचं व्हिडिओ टाकत असतो म्हणून कधी दिसला का? मला माहिती नाही अनिकेत कोण आहे तो. म्हणजे कोकणची गोष्ट हे चॅनल आहे का त्याचं? नक्की बघेन मी. कोकणातली गोष्ट. ओके, पाहीन त्याचे व्हिडिओ. राम राम ताई. ज्ञानेश्वर दादा, नमस्कार. नाशिक निफाड, नमस्कार दादा. नवीन असाल तर प्लीज पटापटा लाईक करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून उद्याच्या लाईव्हला भेटा. लक्ष्मण भारते, नमस्कार दादा. ज्ञानेश्वर कापरे, लाईक केले आहे ताई 27 नंबरला. थँक्यू सो मच. तर थँक्यू लाईक केल्याबद्दल. यूट्यूबवाला अनिकेत आमच्या गावातला आहे. ओके, तर नक्की मी त्याचे पाहीन व्हिडिओ. तर सर्वेश बाय. ज्ञानेश्वर खापरे, राधे राधे. तर सर्वांना बाय बाय. सर्वांना बाय बाय. उद्याच्या लाईव्हला भेटू. 12:30 ते 1च्या मध्ये येईल माझं लाईव्ह असतं. तर सर्वांनी भेट द्या. बाय.
सर्वांना. समाधान दादा नमस्कार, बाय बाय सर्वांना. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. उद्याच्या लाईव्हला भेटू. नाही दादा, सर्विस नाही, रात्री नाही येत, मुलांचा अभ्यास वगैरे असतो त्यामुळे नाही. दुपारचं 12:30 ते 1च्या दरम्यान असते. आज जरा उशीर झाला म्हणून 2चं लाईव्ह घेतलं, 2 वाजताचं. तर माझं लाईव्ह फक्त सकाळ म्हणजे दुपारी 1च्या मनाने असतं, 2 वाजेपर्यंत 1 तास. तर थँक्यू सो मच सर्वांनी लाईव्ह आल्याबद्दल. थँक्यू सो मच. बाय, टेक केअर. सुसंता, बाय बाय बाय. कोकणातील व्हिडिओ छान बनवणारे थोडेच आहेत. हो दादा, सर्वजण म्हणजे बनवतात पण छान असे मनाला भिडणारे खूप कमी असतात. तर बाय, सर्वांनी काळजी घ्या.